Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the 10th lecture about the chapter angles and their measurements. In previous lecture, we were solving certain problems, and now we are in a position to solve some remaining problems which will make your ideas more clear about the theory that has been taught in this particular chapter. So this second question, that first part we have done. There you know that you needed what? You needed the knowledge of regular polygon, its interior angle, exterior angle, etc. So that theory we needed once when you want to do that particular problem. Okay. Now here some more problems we will try. And so suppose say this is the problem, fifth problem we will try. Okay. Problem number 5 from the miscellaneous exercise. See what is asked in that. Wire of length 10 cm is bent so as to form an arc of the circle of radius 4 cm. What is the angle subtended at the center in degree? आता कसं आहे बघा, वायर ऑफ लेंथ 10 cm, वायर ऑफ लेंथ 10 cm. ओके, काय होतं या वायरच्या बाबतीमध्ये? इट इज बेंट टू फॉर्म अन आर्क ऑफ द सर्कल. इज बेंट टू फॉर्म आर्क ऑफ द सर्कल. आर्क ऑफ सर्कल. ओके, म्हणजेच काय होते बघा, दिस इम्प्लाइज आर्क लेंथ, लेंथ ऑफ दॅट आर्क लेंथ इज 10. आर्क लेंथ इज 10 cm. ठीक आहे. आणि काय म्हटलंय बघा, बेंट टू फॉर्म आर्क ऑफ द सर्कल ऑफ रॅडियस 4 cm. इट इज गिवन टू यू. आर इज इक्वल टू 4. आर म्हणजे रॅडियस, हे आपण असूम करायचं आता कायम. गिव्हन आर इज इक्वल टू 4 cm. दिस इज गिव्हन. आणि आता आर्क लेंथ जो आहे, आर्क लेंथचा फॉर्म्युला काय? एस इज इक्वल टू आर इंटू थिटा, वेअर थिटा इज इन रॅडियन्स. आता तुम्हाला त्यांनी काय दिले बघा, तर आर्क लेंथ त्यांनी दिलेली आहे 10 cm. म्हणजे 10 इज इक्वल टू आर इंटू थिटा. आर म्हणजे 4 आहे, त्यामुळे हे थिटा, बरोबर ना. सो थिटा किती होणार? 10/4. थिटा इज 10/4. दॅट मीन्स व्हॉट? 10/4 म्हणजे किती होणार? 5/2 म्हणजे 2.5 रॅडियन्स. दिस इज द आन्सर. व्हेरी सिम्पल, व्हेरी सिम्पल प्रॉब्लेम. सी देर इज नथिंग इन दिस चॅप्टर ॲक्च्युअली. दोनच फॉर्म्युले तुम्हाला आहेत, आर्क लेंथचा फॉर्म्युला आणि एरिया ऑफ द सेक्टरचा फॉर्म्युला, आणि त्याच्या आधी अँगल्सच्या काही कन्सेप्ट्स आहेत. त्यामुळे हा चॅप्टर अतिशय सोपा आहे. आणखी एक प्रॉब्लेम करूया आणि मग आपण एक चॅप्टरची या रिव्हिजन करू. सी, ओके, नेक्स्ट प्रॉब्लेम दॅट वी विल ट्राय विल बी, सी द एरिया ऑफ द सर्कल. 7वा प्रॉब्लेम. वी विल ट्राय प्रॉब्लेम नंबर 7 from miscellaneous exercise. See what is given. Area of the circle is 81 pi square centimeters. Area of circle is equal to what? 81 pi centimeter squared. Okay, find the length of the arc subtending an angle of 300 degrees. So arc subtends an angle of 300 degrees. 300 degrees at the center. म्हणजे तो सेंट्रल अँगल आहे. ओके, व्हॉट डज दॅट मीन? थिटा इज इक्वल टू 300 degrees. बट यू नो वी वॉन्ट दॅट थिटा टू बी इन रॅडियन्स. सो 300 डिग्रीजचं रॅडियन्समध्ये कन्वर्शन करा, मल्टिप्लाय इट बाय π/180. सो दिस 0 कॅन्सल्स. 6 पंचा 30, 6 त्रिक 18. सो इट विल बी 5π/3. हा त्याचा सेंट्रल अँगल झाला, म्हणजे थिटा झाला. ठीक आहे, ॲट द सेंटर अँड ऑल्सो द एरिया ऑफ द करस्पॉन्डिंग सेक्टर. तर तुम्हाला लेंथ ऑफ द आर्क काढायची आहे. सो लेंथ ऑफ द आर्क, व्हॉट इज फॉर्म्युला? इट इज एस इज इक्वल टू आर इंटू थिटा. आर इज ऑब्वियस. आर किती आहे दिलेलं तुम्हाला?
रॅडियस इज गिवन टू यू. इथे दिले ना रॅडियस आपणाला. बघा इथे काय दिलं आहे आपणाला, एरिया दिलेला आहे 81 पाय स्क्वेअर सेंटीमीटर्स. त्याच्यावरून रॅडियस काढता येईल. रॅडियस इज डायरेक्टली नॉट गिवन, इट वॉज गिवन इन द प्रिव्हियस प्रॉब्लेम. पण ठीक आहे ना, हे आपण इरेज करूयात तात्पुरतं, कारण आपल्याला आत्ता नाही काढता येणार रॅडियस. रॅडियस व्हॅल्यू फर्स्ट यू हॅव टू गेट इट फ्रॉम द गिवन डेटा. मग तो गिवन डेटा काय आहे बघा. इन्स्टेड ऑफ दिस इट इज बेटर. यू आर गिवन की एरिया इज 81 पाय, राईट. एरिया ऑफ सर्कल, एरिया ऑफ सर्कल म्हणजेच काय आहे बघा, पाय आर स्क्वेअर्ड. अँड व्हॉट इट इज 81 पाय. सो पाय गेट्स कॅन्सल्ड. आर स्क्वेअर्ड इज 81, सो आर इज 9. सो वी गॉट रॅडियस. मग आता मला सर्व बघा, म्हणजे हे आपल्याला थिटा मिळाला, हा रिझल्ट 1 घ्या. रॅडियस मिळाली, हा बी रिझल्ट 2 घ्या. आणि मग एस म्हणजे आर थिटा आहे, सो आर इज 9 आणि थिटा इज 5 पाय बाय 3. बरोबर ना. सो मल्टिप्लाय 3 इंटू 3 9 होणार. 9 आणि 3 आणि 5 15 पाय. हे काय झालं, लेंथ ऑफ द आर्क. आणि पुढे विचारलंय त्यांनी ऑल्सो फाइंड द एरिया ऑफ करस्पॉन्डिंग सेक्टर. सो whenever I want to calculate area of the sector, you know the formula. What is the formula for the area of the sector? It is 1/2 into r squared theta. So what will be that? 1/2 r square. R is 9. So it is 9 into theta. Theta is what? 5 pi by 3. 5 pi by 3. So this you can 3 into 3 9. मग हे 3 5 15 झाले. 15 पाय भागिले 2. सो आन्सर विल बी 15 पाय डिवायडेड बाय 2 स्क्वेअर सेंटीमीटर. सेंटीमीटर स्क्वेअर. दिस विल बी द एरिया ऑफ द सेक्टर. ओके. सो दिस इज व्हॉट वी आर सपोज टू नो हाऊ टू सॉल्व सच प्रॉब्लेम्स. पुढे एक आपण काम करूया, आणखी एखादा प्रॉब्लेम आपण करूया. देन वी विल वाइंड अप दिस चॅप्टर. ठीक आहे. बघा आता 9वा प्रॉब्लेम बघूया आपण. लेट अस ट्राय. आपण प्रॉब्लेम करत जायचे भराभर, काही त्याच्यामध्ये अडचण नसते खरं म्हणजे. वन्स यू अंडरस्टँड द थिंग्स दॅट आर गिव्हन प्रॉपरली अँड टू सॉल्व दॅट प्रॉब्लेम व्हॉट आय नीड. म्हणजे मला काय नेमकं करायचं आहे. आता समजा एरिया ऑफ द सेक्टर काढायचं. आय मस्ट नो द फॉर्म्युला फॉर द एरिया ऑफ द सेक्टर. इफ आय वॉन्ट टू कॅल्क्युलेट आर्क लेंथ, आय मस्ट नो हाऊ टू व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर गेटिंग आर्क लेंथ. सो वेन आय नो ऑल दीज इश्यूज देन आय कॅन सॉल्व द प्रॉब्लेम. आता 9वा प्रॉब्लेम बघूया. आणि असं काही नाही आहे की मी सर्व प्रॉब्लेम सोडवला पाहिजे. यू कॅन वन्स द हिंट इज गिवन यू शुड बी एबल टू सॉल्व द प्रॉब्लेम. 9वा प्रॉब्लेम फ्रॉम मिसलेनियस एक्झरसाइज. काय होणार बघा इथे. ट्रेन इज रनिंग ऑन अ सर्क्युलर ट्रॅक. म्हणजे एक सर्कल आहे असं एक लक्षात घ्या. ऑफ रॅडियस 1 किलोमीटर. सो रॅडियस किती आहे 1 किलोमीटर्स. ओके. देन ॲट द रेट ऑफ 36 किलोमीटर पर आवर. रेट काय आहे बघा 36 kilometers per hour. This is the what? Train is running. So this is the speed of the train we can say. एका तासामध्ये ती ट्रेन 36 किलोमीटर जाते आहे. ओके. नाव फाइंड द अँगल टू द नियरेस्ट मिनिट थ्रू विच इट विल टर्न इन 30 सेकंड्स. 30 सेकंदामध्ये ती किती अंशातून फिरणार, म्हणजे तो सेंट्रल अँगल तुम्हाला काढायचा आहे. बघा आता 36 किलोमीटर ती एका तासात जाते. म्हणजेच काय 1 तास म्हणजे आधी 60 मिनिटं झाली. म्हणजे काय झालं आहे 3600 मीटर्स 36,000 मीटर्स आहेत ते. 36,000 मीटर्स भागिले 60. कारण काय एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. म्हणजे हे 0 कॅन्सल होईल आणि 6 36 पुढे हे 600 येतील. म्हणजेच काय होणार एका मिनिटामध्ये ही ट्रेन 600 मीटर जाणार असं त्यांनी दिलेलं आहे तुम्हाला. तर 30 सेकंड्स म्हणजे काय झालं सी एका मिनिटामध्ये ती 600 मीटर जाते. म्हणजे 30 सेकंद म्हणजे त्या मिनिटाचा अर्धा भाग, त्यावेळी ती 300 मीटर जाणार. सो ट्रेन कव्हर्स I hope you are understanding whatever is being done. 600 meters in 1 minute. So in 30 seconds
30 सेकंड्स ट्रेन कव्हर्स किती, त्याच्या निम्मे ना, 300 मीटर्स. ट्रेन कव्हर्स 300 मीटर्स. लक्षात आलं का? मग 300 मीटर्स हे काय झालं, आर्क लेंथ झाली. कारण हे असं बघा, ही ट्रेन आहे ना, हे समजा इथून असं सर्क्युलर ट्रॅक आहे. आय विल ड्रॉ वन सर्कल सो दॅट यू कॅन अंडरस्टँड व्हॉट इज हॅपनिंग ॲक्च्युअली. हे समजा ते सर्कल आहे. ओके, याचं सेंटरला दिसू दे. ओके, हे समजा ते सर्कल आहे. तर ही ट्रेन अशी मूव्ह होते आहे. त्याचा स्पीड किती आहे त्यांनी दिला आहे तुम्हाला, 36 किलोमीटर्स पर आवर, म्हणजे 36,000 मीटर्स पर आवर. एका तासामध्ये ती 36,000. आणि ही जी त्याची रॅडियस आहे, इथे जी त्याची त्रिज्या दिलेली आहे तुम्हाला त्या सर्क्युलर ट्रॅकची, ती 1 किलोमीटर आहे. 1 मीटर नव्हे, 1 किलोमीटर ही त्याची रॅडियस आहे. म्हणजेच 1000 मीटर्स ही रॅडियस आहे. हिअर आय कॅन से आर इज इक्वल टू 1000 मीटर्स. तुम्ही ज्यावेळी कॅल्क्युलेशन करता त्यावेळी अर्धी युनिट्स ही मीटरमध्ये आणि अर्धी किलोमीटर्समध्ये असं नाही चालत, ॲज यू नो. सो एव्हरीथिंग मस्ट बी कन्व्हर्टेड इदर इन किलोमीटर्स ऑर इन मीटर्स. सो हिअर आर इज 1000 मीटर्स बिकॉज रॅडियस इज 1 किलोमीटर. आता त्या ट्रेनने 30 म्हणजे अर्ध्या मिनिटामध्ये 300 मीटर हे अंतर कव्हर केलं. समजा त्याने इथून सुरुवात केली, ए इथपर्यंत आलं, हे 300 मीटर्स आहे. म्हणजे ही जी आर्क लेंथ आहे ती 300 मीटर आहे असं तुम्हाला दिलेलं आहे. ही बघा, ही आर्क लेंथ, दिस इज 300 मीटर्स ए टू बी. रॅडियस दिलेली आहे, आर्क लेंथ आपल्याला माहिती आहे. तर त्यांनी काय विचारलं आहे, थिटा काढा असं सांगितलं आहे. सी, फाइंड द अँगल टू द नियरेस्ट मिनिट थ्रू विच इट विल टर्न इन 30 सेकंड्स. म्हणजेच काय, थोडक्यात हा प्रॉब्लेम आता काय झाला, मला आर्क लेंथ दिलेली आहे, रॅडियस दिलेली आहे आणि मला थिटा काढायचा आहे. मग आर्क लेंथचा आणि थिटाचा आणि रिलेट करणारा, रॅडियस रिलेट करणारा फॉर्म्युला काय, एस इज आर थिटा, वेअर थिटा इज इन रॅडियन्स. मग आता इथे एस आहे 300 मीटर, सो दिस इज 300 राईट हँड साईड. रॅडियस इज 1 किलोमीटर्स म्हणजे 1000 मीटर्स. Everything should be done in meters now because you have already converted that distance traveled by that train in meters. So now you will take distance traveled in meters and radius in kilometers. This will not work. ते पण तुम्हाला मीटर्समध्ये करावं लागणार, म्हणून हे सर्व केलं आपण. सो व्हॉट इज द फॉर्म्युला, 300 इज इक्वल टू 1000 इंटू थिटा. म्हणजेच थिटा किती होणार, 300 अपॉन 1000 रॅडियन्स. म्हणजेच काय झालं, हे 2 शून्य जातील, 3/10 रॅडियन्स. नाउ व्हॉट इज 3/10 रॅडियन्स, यू कॅन राईट दॅट 3/10 रॅडियन्स इज इक्वल टू 3/10 इंटू π/180 डिग्रीज. रॅडियन्सचं डिग्रीजमध्ये करायचं आहे, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. रॅडियन्सचं डिग्रीजमध्ये मला करायचं आहे. म्हणजे मी काय केलं पाहिजे, आय हॅव टू मल्टिप्लाय इट बाय I have to multiply by 180 upon pi. I made that error. Okay, so this should be 3/10 radians. 3/10 radians is what, 3/10 into 180 upon pi degrees. So now that pi you can write as 22/7. So 3/10 into 180 divided by 22/7. You know pi ची approximate value. So this much degrees. Okay. So now this is what, 3/10 into 180 upon 22/7. So it will be 180 into 7/22 degrees. ओके, मग हे कॅल्क्युलेशन करावं लागेल आपल्याला. हे 18 आहे 180, इथे 18 येईल, हे 18 जातील आता. आणि 18 म्हटल्यावर इथे 9 करता येईल मला, आणि हे 11 करता येईल, कारण 2ने 22ला पण भाग जातो, 18ला पण जातो. आता पुढे काही भाग जाण्याची शक्यता नाही आहे, त्यामुळे 3 9 27 गुणिले 7 किती होतात बघा, ते 3 9 27 किंवा 3 7 21 करा ते, आणि 21 9 तुम्हाला पटकन काढता येईल, 189. म्हणजे 189/11 डिग्रीज. म्हणजे किती झालं हे, 11 1 11 उराले 7 7 आणि 9 79, 11 7 77, आणि मग 2/11 उरले, बरोबर ना. मग 2/11 ही जी क्वांटिटी आहे ना, ती सुद्धा तुम्हाला अप्रोक्सिमेटली काढता येईल. म्हणजे
2/11 हे किती होणार बघा, आधी भाग लागणारच नाही, 0, मग किती 20 झाले, म्हणजे 11 एके 11, मग 9 उरले, 90 झाले, 11 8 88, म्हणजे साधारणपणे 17.18 डिग्रीज असा हा अँगल आहे. मग हे तुम्हाला मिनिट्समध्ये करता आलं पाहिजे. 17 डिग्रीज प्लस 0.18 डिग्रीज. पण आता आपणाला माहिती आहे की 1 डिग्री म्हणजे 60 मिनिट्स, म्हणजे हे 0.18 डिग्रीज जे आहेत दॅट विल बी व्हॉट, किती होणार, 0.18 डिग्रीज आहेत ना ते, म्हणजे मला काय करावं लागेल, 0.18ला 60ने गुणावं लागेल, म्हणजेच 18/100 गुणिले 60, म्हणजे पुन्हा काय होईल, हे 00 जातील आणि हे 18 108 भागिले 10 म्हणजे 10.8 मिनिट्स. लक्षात आलं का? म्हणजेच तुमचं फायनल आन्सर काय असेल, दॅट अँगल, सेंट्रल अँगल हा किती असणार, 17 डिग्रीज 10.8 मिनिट्स. 17 डिग्रीज प्लस म्हणजे 17 डिग्रीज 10.8 मिनिट्स. अजूनही पुढे मला काम करता येईल. आय विल इरेज ऑल दिस नाव. आता मला काय करायचं आहे बघा, हे सर्व जे दिलेलं आहे ना आपणाला, याचा खरा अर्थ काय झाला की दिस इज 17 डिग्रीज हे पूर्ण झालेच बघा, 17 डिग्रीज आणि 10.8 मिनिट्स असं तुम्ही काढलं. 17 डिग्रीज प्लस वी कॅन से 10.8 मिनिट्स. पण आता 10.8 मिनिट्स म्हणजेच काय झालं, 17 डिग्रीज 10 मिनिट्स आणि प्लस काय झालं 0.8 मिनिट्स. पण आपल्याला हे पण माहिती आहे की 1 मिनिट इज नथिंग बट 60 सेकंड्स. म्हणजेच हे 0.8 मिनिट्स जे आहेत ते किती काय होणार बघा, 810, 0.8 म्हणजेच 810 गुणिले 60 सेकंड्स, म्हणजे जे 10 सक 60 होतील आणि 8 सक 48 सेकंड्स. सेकंड्स म्हणजे 2 डॅश द्यायचे, म्हणून फायनल आन्सर काय होणार, 17 डिग्रीज मग काय होईल 10 मिनिट्स 48 सेकंद. हे त्याचं ॲप्रोक्झायमेट आहे, कारण इथेच तुम्ही 22/7 ही ॲप्रोक्झायमेट व्हॅल्यू घेतली, ती काही परफेक्ट व्हॅल्यू नाही आहे पायची. सो ॲज पर एक्सपेक्टेशन वी हॅव गॉट द answer. So this is all about in this particular chapter. This is not at all a difficult chapter, very simple. It is a beginning. You are introduced to concepts like directed angle here. This directed angle idea was not known to you. So we studied in this chapter what is directed angle, right? Then you know direction of the rotation of initial arm. If it is clockwise जर रोटेशन असेल तर तो निगेटिव्ह अँगल, आणि जर तो अँटी क्लॉकवाईज असेल तर तो पॉझिटिव्ह अँगल. दीज आर द टू थिंग्स. त्याच्यानंतर आपण झिरो अँगल म्हणजे काय, वेन एव्हर देर इज नो रोटेशन इट इज झिरो अँगल. देन व्हॉट इज स्ट्रेट अँगल. स्ट्रेट अँगल म्हणजेच काय, अँगल हुज मेजर इज 180 डिग्रीज, दॅट वी नो. देन व्हॉट आर अँगल इन अ स्टँडर्ड पोझिशन, हा विषय आपण अभ्यासला. अँगल इन स्टँडर्ड पोझिशन काय होतं, हे अँगल इन स्टँडर्ड पोझिशन म्हणजे आता प्रत्येक वेळी आपण जो काही अँगल शिकणार आहात तो अँगल इन स्टँडर्ड पोझिशन असणार. म्हणजे हे जर XY ॲक्सिस असतील तर हा ओरिजिन आहे, मग इनिशियल आर्म हा आपला पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ X ॲक्सिसवर असेल, व्हर्टेक्स त्या अँगलचा ओरिजिन असेल आणि इनिशियल आर्म विल बी अलॉंग पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ X ॲक्सिस. टर्मिनल आर्म कॅन बी एनीवेअर. सो दिस इज समथिंग कॉल्ड अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. ओके, सो two things are essential when we talk about angle in standard position. Its vertex must be origin and initial arm must lie along positive direction of X axis. This is what is expected. And terminal arm can be anywhere. It can be on a axis, it can be in some quadrant, etc. Then we studied what is angle in a quadrant. Angle in a quadrant. What is that? When you consider angle in standard position, its terminal arm you see, if it is in first quadrant, it is angle in first quadrant. आता हा जो अँगल इथे डायग्राम मध्ये दाखवलेला आहे तो अँगल इन फर्स्ट क्वाड्रंट आहे. समजा तो 90 आणि 180 मधल्या मापाचा असेल
तर तो अँगल इन सेकंड क्वाड्रंट. 180 ते 270 अँगल इन थर्ड क्वाड्रंट आणि 270 ते 360 अँगल इन फोर्थ क्वाड्रंट. किंवा समजा तुम्ही 390 अंशाचा कोन घेतला तर एक पूर्ण रोटेशन, समजा हा अँगल 30 अंशाचा आहे, 30 अंशाचा आहे समजा. ओके, आय विल ड्रॉ सम बिगर फिगर. ओके, सपोज दिस इज दॅट XY ॲक्सिस, रफ फिगर काढतोय मी. दिस इज Y आणि हा समजा हा 30 अंशाचा कोन आहे, 30 अंश. तर एक पूर्ण रोटेशन करून आपण जरी आलो तरी हे 360 झालं आणि पुन्हा पुढे 30 गेलात तर हा 390 अंशाचा कोन झाला. मग हा सुद्धा पहिल्या क्वाड्रंटमध्ये आहे. लक्षात आलं ना तुमच्या. सो अँगल इन अ क्वाड्रंट हे आपण डिफाईन केलं. नंतरची कन्सेप्ट होती क्वाड्रंटल अँगल्स. कसं आहे, अँगल इन अ क्वाड्रंट ठीक आहे. क्वाड्रंटल अँगल म्हणजे काय, तर समजा 90 अंशाचा कोन आहे तर त्याचा टर्मिनल आर्म कुठे असणार, वायच्या पॉझिटिव्ह डायरेक्शनला. 180 अंशाचा कोन असेल तर त्याच्या एक्स ॲक्सिसच्या निगेटिव्ह साईडला त्याचा टर्मिनल आर्म असणार. 270 अंशाचा कोन असेल किंवा 360 अंशाचा कोन असेल, 0 डिग्रीचा कोन असेल, 450 अंशाचा कोन असेल तर काय झालं बघा, पूर्ण रोटेशन आणि मग पुन्हा 90. मग त्याचा टर्मिनल आर्म हा वाय ॲक्सिसच्या पॉझिटिव्ह डायरेक्शनला येणार. त्यामुळे ह्या सर्व अँगल्सना क्वाड्रंटल अँगल्स म्हणतात. अँगल whose terminal arm lies on axis x or y axis. त्याच्यानंतर आपण बघितलं कोटर्मिनल अँगल्स. आता ह्याच्यामध्ये काय होतं, कोटर्मिनल अँगल्स म्हणजे काय बघा, अँगल्स विथ डिफरंट मेजर्स पण हॅव्हिंग सेम टर्मिनल आर्म. म्हणजे आत्ताच आपण हे बघितले ना, 30 अंश आणि 390 अंश. मेजर पहिल्या अँगलचं 30 आहे, दुसऱ्याचं 390 आहे, पण टर्मिनल आर्म तोच आहे. इनिशियल आर्म आता आपल्याला इश्यूच नाही, कारण इनिशियल आर्म हा कायम एक्स ॲक्सिसवर असणार, वर्टेक्स त्याचा ओरिजिन असणार, कारण वी आर ऑलवेज स्टडिंग अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन. सो टू डिफरंट अँगल्स, देअर मेजर्स आर डिफरंट बट देअर टर्मिनल्स आर्म्स आर सेम. दे आर कॉल्ड कोटर्मिनल अँगल्स. दिस इज व्हॉट वी नो. आणि मग त्याच्यानंतर आपण काय केलं, डिग्रीजचा रॅडियन्समध्ये कन्व्हर्शन. सो कन्व्हर्शन फॉर्म्युले, एक्स डिग्रीज म्हणजेच एक्स इंटू π/180 रॅडियन्स. ओके, सिमिलरली एक्स रॅडियन्स इज इक्वल टू एक्स इंटू 180 अपॉन पाय डिग्रीज. दिस टू फॉर्म्युले वी सॉ. आणि मग शेवटच्या भागामध्ये आपण आर्क लेंथ एस म्हणजे आर थिटा आणि एरिया ऑफ द सेक्टर, म्हणजे हे जेव्हा असं सर्कल तुम्ही काढता तर हे सेंटर आणि मग हे तुमचं हा आर्क झाला. समजा हा मी AXB घेतला तर हा आर्क आहे. मग ह्याची रॅडियस जर मला माहिती असेल आणि इथला अँगल थिटा ज्याला आपण म्हणतो सेंट्रल अँगल, इफ आय एम गिवन दोज आय कॅन कॅल्क्युलेट. एस इज आर थिटा आणि एरियाचा फॉर्म्युला काय असतो 1/2 r² थिटा. या सर्व गोष्टींमध्ये थिटा हा जो आहे सेंट्रल अँगल, यू हॅव टू रिमेंबर दॅट इट इज इन रॅडियन्स नॉट इन डिग्रीज. सो न्यू कन्सेप्ट, जी दोन गोष्टी आहेत ना, डिग्री मेजर आणि रॅडियन मेजर, ते आपण डिग्री मेजर तुम्ही वापरत होतातच 10वी पर्यंत, त्याला सेक्सागेसिमल सिस्टीम ऑफ मेजरिंग अँगल्स म्हणतात. आणि हे जे रॅडियन मेजर आहे दॅट इज सर्क्युलर. एक रॅडियन म्हणजे काय झालं, तर तुम्ही समजा बघा, हे समजा सर्कल तुम्ही काढलं, ओके, त्या सर्कलची काहीतरी रॅडियस असेल ना, समजा ही त्या सर्कलची रॅडियस आहे. ओके, इथे पण ही रॅडियस काढली आपण आणि समजा ही जी आर्क लेंथ आहे ती त्या रॅडियस एवढी असेल, तर त्या आर्कने, कसा आर्क की ज्याची लेंथ रॅडियस एवढी आहे, त्या आर्कने सेंटर बरोबर केलेला जो अँगल आहे त्यालाच 1 रॅडियन म्हणतात. सो दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही हे काढून बघा, एक सर्कल काढा, त्याची रॅडियस घ्या काहीतरी 6 सेंटीमीटर. मग तुम्ही एक दोरा घ्या आणि त्या सर्कलवर 6 सेंटीमीटर लांबीचा दोरा, त्याच्यावरून ते आर्क मार्क करा आणि त्या आर्कचे जे एंड पॉईंट्स आहेत तिथून सेंटरला जॉईन करा. ॲक्टिव्हिटी आहे ही. तिथे जो अँगल तयार होईल दॅट इज 1 रॅडियन. सो इफ यू आर आस्क्ड टू शो ड्रॉ द अँगल ऑफ 1 रॅडियन, दिस कॅन बी डन. व्हॉट इज एक्सपेक्टेड फ्रॉम यू इज ॲक्टिव्हिटी बेस्ड मॅथमॅटिक्स. नुसतं हे थिअरी वाचा, नुसते प्रॉब्लेम सोडवा असं नको, तो फील यायला पाहिजे. व्हॉट इज 1 रॅडियन.
डिग्री म्हणजे काय, एक सर्कल आपण घेतो, एक पूर्ण रोटेशन. इनिशियल आर्म ज्या पोझिशनला आहे तिथून तो रोटेट होऊन पुन्हा त्याच पोझिशनला आला, याला 1 रोटेशन म्हणतात. ते 1 रोटेशन म्हणजे 360 अंश. म्हणून काय करायचं, त्या 1 रोटेशनचे 360 असे भाग करायचे, लहान लहान समान भाग, त्यातला एक भाग म्हणजे 1 डिग्री. असं हे सर्व आपण या चॅप्टरमध्ये गोष्टी शिकलो. आय होप यू एन्जॉयड दिस चॅप्टर अँड ट्राय टू अंडरस्टँड ऑल द लेक्चर्स. जे अभ्यास करा. आता कॉम्प्लेक्स नंबरचं आपण चॅप्टर शिकलो. हा आता अँगल्स अँड देअर मेजर्स आपण काम केलं. ईच अँड एव्हरी चॅप्टर आय विल डिस्कस थ्रू these videos. What is expected from you is you will listen these lectures carefully. आणि म्हणून ती 22, 23, 24 मॅक्सिमम 25 मिनिटाची आहेत. सो दॅट यू विल नॉट बी बोर्ड वाईल लिसनिंग द लेक्चर्स. आणि ही लेक्चर्स आहेत, व्हिडिओ लेक्चर्स आहेत. समजा तुम्हाला कंटाळा आला, यू कॅन पॉज दॅट लेक्चर अँड सी अगेन. ओके, ठीक आहे. दिस चॅप्टर इज कम्प्लिटेड. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.